स्वागत आहे। आज मी गुढीपाडवा विशेष थाळी बनवणार आहे। चला तर मग वेळ न घालवता बनवायला सुरुवात करूया। सुरुवातीला आपण श्रीखंड बनवणार आहोत। त्यासाठी येथे मी दही घेतलेला आहे। येथे मी सुती कपडा घेतलेला आहे। यामध्ये आता दही घालून घेऊया आणि हे दही आता आपण बांधून ठेवू। आता हे दही मी छान कपड्यामध्ये पॅक बांधून घेतलेला आहे। आता 3-4 तास याला मी असंच बांधून ठेवणार आहे, म्हणजे यातलं सर्व पाणी निघून जाईल आणि आपला श्रीखंडसाठी चक्का छान तयार होईल। 4 तासानंतर मी हा चक्का एका बाउलमध्ये काढून घेत आहे। आता हा चक्का आपण एका गाळणीने गाळून घेऊया। हा चक्का मी गाळणीने गाळून घेतला आहे। आता या 1 वाटी चक्कासाठी 1 वाटी पिठी साखर घेतली आहे, ती घालून घेऊ। इलायची घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊ। आता यामध्ये बदाम, काजू आणि पिस्ता हे कट करून घेतले आहे, ते घालून घेऊया आणि सर्व छान मिक्स करून घेऊ। आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ। बघू शकता श्रीखंड हे तयार आहे। आता याला फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊया। आता आपण पुलाव बनवून घेऊ। येथे मी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे। याला स्वच्छ धुवून आणि 15 मिनिटं भिजवून घेतला आहे। पुलावसाठी येथे मी 1 वाटी वाटाणे घेतलेले आहेत। आता आपण फोडणी देऊन घेऊया। कढई गरम झाली आहे। आता यामध्ये मी 3 पळी तेल घालून घेत आहे। तेल छान गरम झालेलं आहे। आता यामध्ये 2 तेजपत्ते, दालचिनी, स्टार फूल, आता यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेऊ। येथे मी 1 मीडियम साईजचा कांदा उभा कट करून घेतला आहे, तो घालून घेऊया। हे पण छान आपल्याला 3-4 मिनिट परतून घ्यायचा आहे। कांदा छान परतून झाला आहे। आता येथे मी टोमॅटो घालून घेत आहे। टोमॅटो पण छान आपल्याला 2-3 मिनिट छान परतून घ्यायचा आहे। 2-3 मिनिट टोमॅटो छान परतून घेतला आहे। आता यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊ। हे पण मिनिटभर छान परतून घेऊया। अद्रक लसूणची पेस्ट भी मिनिटभर छान परतून घेतली आहे। आता यामध्ये मसाले घालून घेऊ। अर्धा चमचा हळद घालून घेऊ, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, गरम मसाला 2 चमचे घालून घेत आहे। आता हे छान मिनिटभर परतून घेऊया। येथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या कट करून घेतल्या आहेत। आता त्या घालून घेऊ। हे आपण छान परतून घेऊ। सर्व मसाला मी इथं मिनिटभर छान परतून घेतला आहे। आता यामध्ये तांदूळ घालून घेऊ आणि हे छान मिक्स करून घेऊया। आता यामध्ये वाटाणा घालून घेऊ। हे पण छान मिक्स करून घेऊ आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया। येथे मी गाजर कट करून घेतला आहे, ते घालून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊया। 1 वाटी तांदळासाठी 2.5 वाटी इथे मी पाणी गरम करून घेतलं आहे, ते घालून घेऊ। येथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस घालून घेऊ आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया। हे मिक्स करून घेऊ
येथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता झाकण ठेवून मीडियम गॅस फ्लेमवर शिजवून घेऊया. 15 मिनिटानंतर बघू शकता पुलाव तयार आहे, छान शिजला आहे. आता झाकण ठेवून देऊया आणि पनीर मसाला बनवून घेऊ. पनीर मसाला बनवण्यासाठी वाटण तयार करून घेऊ. येथे मी गॅसवर कढई गरम करून घेतली आहे. आता त्यामध्ये 1 पळी तेल घालून घेत आहे. कांदा घालून घेऊया. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला आहे. आता यामध्ये मी 1 टमॅटो कट करून घेतला आहे, ते घालून घेत आहे. हे पण छान परतून घेऊ. टमॅटो पण छान परतून झाला आहे. आता यामध्ये मी 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालून घेत आहे. हे पण छान परतून घेऊया. आता इथे मी गॅस बंद करून घेत आहे आणि मसाला हा सर्व थंड झाल्यानंतर याची मिक्सर जारमध्ये याची फाईन पेस्ट तयार करून घेऊ. भाजून घेतलेला मसाला हा थंड झालेला आहे. आता मिक्सर जारमध्ये त्याची फाईन पेस्ट तयार करून घेऊ. बघू शकता येथे मी थोडं पाणी घालून याची फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे. आता पनीर मसाला बनवून घेऊया. पनीर मटार बनवण्यासाठी येथे मी पनीर आणि मटार घेतलेली आहे. सुरुवातीला आपण पनीर फ्राय करून घेऊ. पनीर फ्राय करण्यासाठी पॅन गरम करून घेतला आहे. आता त्यामध्ये मी 2 पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये पनीर घालून घेऊया. हे दोन्ही साईडनं 2 मिनिट छान फ्राय करून घेऊ. 2 मिनिट झाले आहेत. आता याला आपण दुसऱ्या साईडनं पलटून घेऊ आणि दुसऱ्या साईडनं पण छान फ्राय करून घेऊया. दुसऱ्या साईडनं पण मिनिटभर छान फ्राय करून घेतलं आहे. बघू शकता दोन्ही साईडनं छान फ्राय झालेलं आहे. आता काढून घेऊया. सर्व पनीर मी येथे डिशमध्ये काढून घेतलं आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. त्याच पॅनमध्ये मी 2 पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झालं आहे. आता 2 तेजपत्ते घालून घेऊ. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, गरम मसाला 2 चमचे घालून घेऊ. हे मिनिटभर छान परतून घेऊया. आता तयार करून घेतलेले वाटण घालून घेऊ. हे पण मीडियम गॅस फ्लेमवर 2-3 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. मसाल्यामध्येच 1 चमचा मीठ घालून घेऊया. मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघू शकता 2-3 मिनिट मसाला छान परतून घेतला आहे. मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये वाटाणा घालून घेऊया. आता हे छान मिक्स करून घेऊ. वाटण वाटलेल्या मिक्सर जारमध्येच 1 ग्लास पाणी घालून घेतलं आहे, ते घालून घेऊया. आता हे छान मिक्स करून घेऊ आणि यावर झाकण ठेवून 2-3 मिनिट वाटाणा छान शिजून घेऊया. 2-3 मिनिटं झाले आहेत. बघू शकता. आता यामध्ये पनीर घालून घेऊया. पनीर घालून घेतलं आहे. आता याला आपण मीडियम गॅस फ्लेमवर 2-3 मिनिट अजून शिजून घेऊया. 3-4 मिनिटं झालेले आहेत. बघू शकता आपला पनीर मटर मसाला तयार आहे. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊया.
येथे मी गॅस बंद करून घेत आहे। पनीर मटर मसाला तयार आहे। आता पुरी आणि भजी करून घेऊ। आता भजी करून घेऊया। येथे मी बेसन पीठ 1 वाटी घेतलेलं आहे। यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेत आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर। आपण गिलक्याची भजी बनवत आहोत, त्यासाठी येथे मी 1 गिलका कट करून घेतलेला आहे, ते घालून घेऊया। आता हे सर्व छान मिक्स करून घेऊ। थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घेऊ। बघू शकता येथे मी भजीसाठी बॅटर तयार करून घेतलं आहे। बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी येथे 1 उकडलेला बटाटा आणि थोडे वाटाणे घेतलेले आहेत। आता आपण भाजी बनवून घेऊया। कढई गरम झाली आहे, त्यामध्ये मी 2 पळी तेल घालून घेत आहे। तेल गरम झालं आहे, यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ, अर्धा चमचा जिरे, 2 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि 1 चमचा आलं लसूण कुटून घेतला आहे, ते घालून घेऊ। हे मिनिटभर छान परतून घेऊया। हे मिनिटभर छान परतून झालं की यामध्ये आता अर्धा चमचा हळद आणि वाटाणे घालून घेऊ। हे 2 मिनिट छान परतून घेऊया। आता यामध्ये उकडलेला मी 1 बटाटा बारीक कट करून घेतला आहे, तो घालून घेऊ। हे पण छान परतून घेऊ। वाटाणा आणि बटाटा हे 2-3 मिनिट छान परतून झालं की यामध्ये मसाले घालून घेऊ। 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला। आता हे छान मिक्स करून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ। आता हे छान सर्व मिक्स करून घेऊ। मसाले जळू नये म्हणून यामध्ये मी अर्धा कप पाणी घालून घेत आहे आणि यावर झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेणार आहे। 5 मिनिटं झाली आहेत। बघू शकता बटाट्याची भाजी छान झाली आहे। आता यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि हे छान मिक्स करून घेऊया। बटाट्याची भाजी तयार आहे। आता गॅस बंद करून घेऊ। आता पुरी बनवून घेऊया। पुरी बनवण्यासाठी येथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये 4 चमचे रवा घालून घेत आहे, चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी घालून याची घट्ट कणिक मळून घेऊया। बघू शकता पुरीसाठी कणिक मळून तयार आहे। आता आपण पुरी लाटून घेऊ। सर्व पुऱ्या आपण अशा करून घेऊया। येथे मी पुरी तळण्यासाठी तेल गरम करून घेतलं आहे। आता आपण पुरी तळून घेऊया। पुऱ्या तळत असताना गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली आहे। सर्व पुऱ्या ह्या अशा छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत। पुऱ्या तळून झाल्या आहेत। आता आपण भजी तळून घेऊ। भजी पण तळून झाली आहेत। आता काढून घेऊया। सर्व स्वयंपाक तयार आहे। आता आपण थाळी तयार करून घेऊ। बघू शकता आजची थाळी खूप छान झाली आहे।
आजची थाळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.